एवढं भारी लोकेशन आहे ना. अरे पडला. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? बरे आहेत ना? आपण चाललो आहे पावसाळी पिकनिकसाठी आणि आपण चाललो आहे कुठे ते एका नवीन ठिकाणी. लोणावळा, खंडाळा, कर्जत वगैरे तर आपण नेहमीच जातो, पण हे जे ठिकाण आहे ते सगळ्यांपासून अनटच्ड आहे आणि ठिकाणाचं नाव आहे जव्हार. आपण चाललो आहे जव्हारला. जव्हार हे अराऊंड डोंबिवलीवरनं 100 ते 110 किलोमीटर आहे आणि मुंबईवरनं अजून तेवढंच पुढे अजून समजा एक 40 ते 50 किलोमीटर म्हणजे 150 किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे. तर डोंबिवलीवरनं 3 ते 4 तास लागतात पोचायला. तर माझ्याबरोबर माझे सगळे जुने ऑफिसचे कलिग्स आहेत, तर त्यांच्याबरोबर चाललो आहे. चला आपण त्या नवीन ठिकाणी जाऊया आणि तुम्हाला तिकडचं दाखवतो. आणि जव्हारबद्दल सांगायचं झालं, जव्हार इज ऑल्सो नोन फॉर वॉटरफॉल्स. तर जमलंच आपल्याला वॉटरफॉल जवळ एखादा असेल तर आपण नक्की तिकडे जाऊया. तर चलो फिर आगे बढ़ते हैं. It's midnight, we're going all night. Can you pass a drink to get the vibe right? Don't feel like having a Bud Light. How's tequila with some salt and lime? Oh my, am I alright? Thanks for asking, doing just fine. Can I say that you're looking real nice? We'll love to chat right now before I get high. When you gaze into my eyes, I feel like I'm on cloud. जव्हार आता काहीतरी आपलं 5-6 किलोमीटर राहिलं ना रे. 6 किलोमीटर बाकी आहे. तर जाता तर मध्येच गाड्या लागल्यात, काहीतरी पॉईंट आहे वाटतं, इथे थांबलो आहे आम्ही. तर बघूया जाऊन काय पॉईंट आहे तो. पॉईंट इतका भारी आहे की इथे टॉवर सुद्धा लावले पॉईंटची मजा घ्यायसाठी. पब्लिक बघ इथे जमलं आहे ते. दत्ता भाऊ कसं वाटतंय? एकदम फर्स्ट क्लास, मस्त. म्हणजे ट्रिप म्हणजे आपली चांगली होणार आहे असं वाटतं, कारण ती सिनरी एवढी भारी आहे ना इथे. सगळीकडे हिरवळ. आणि आता तुम्हाला इकडनं व्ह्यू दाखवतो. फायनली आम्ही आमच्या रिसॉर्टवर पोचलो आहे. आमच्या रिसॉर्टचं नाव आहे शांती सरोवर रिसॉर्ट. रिसॉर्ट चांगला आहे, ॲम्बियन्स पण चांगला आहे, जागा पण मोकळी आहे, पार्किंगला पण व्यवस्थित सुविधा केलेली आहे. त्या साईडला जर तुम्ही बघितलं तिकडे, तर तिकडे तो पूल एरिया आहे, 1-2 छोट्या मोठ्या स्लाईडसुद्धा आहेत. आणि हा इकडे आहे रिसॉर्ट. तर रिसॉर्ट घेत आहे तर लक्षात घ्या, ही जी समोरची साईड आहे ना त्याचेच रूम बुकिंग करा, कारण का तिकडनं व्ह्यू खूप छान आहे. तिकडे बघितलं तर लहान मुलांसाठी प्लेइंग एरिया आहे. चला आता मी तुम्हाला आमची रूम टूर देतो. तर इथे हे रॅक केलेलं आहे बेसिकली तुमचं सगळं सामान ठेवायला. इथे हा भला मोठा बाथरूम आणि हे 2 मिड साईज बेड्स आहेत, म्हणजे 4 जण इथे आरामशीर ऑक्युपाय होऊ शकतात, झोपू शकतात. तर आम्हाला मागच्या साईडचे रूम मिळालेत, त्याच्यामुळे व्ह्यू एवढा काही खास नाही. हा रूम फ्रंट साईडचा आहे, किंग साईज बेड. आणि इकडनं व्ह्यू बघा. आता आम्ही मस्तपैकी जेवायला जातो आहे. जेवणाची वेळ 1 ते 2:15, 2:30 आहे. तर जेवणामध्ये आपल्याकडे मस्तपैकी पापड, चपाती, बटाट्याची भाजी, मटर पनीरची भाजी, भात, डाळ, स्वीटमध्ये जिलेबी आणि नॉनव्हेजमध्ये चिकन. चला आपण आता जेवण घेऊया आणि बघूया कसं आहे. रुपेशने बऱ्यापैकी सगळं जेवण घेतलं आहे. रुपेश कसं आहे जेवण? चांगलं आहे ना? चिकन वगैरे व्यवस्थित आहे? तर आम्ही आमच्या रिसॉर्टपासून अराऊंड 10 किलोमीटर आहे ना आपलं. 10 किलोमीटरच्या डिस्टन्सवर दाबोसा धबधबा म्हणून आहे, तिथे आलो आहे. खूप सुंदर धबधबा आहे बोलतात. लेट्स सी हाऊ इट इज. आमची गाडी तिकडे उभी आहे,
तिकडनं आम्ही ट्रेक करत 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 असं करत खाली आलो आहे. आणि खालून जो नजारा आहे तो तुम्ही एक्सपेक्ट नाही करू शकत. चला एक अद्भुत नजारा बघूया. We're going all night. Can you pass a drink to get the vibe right? Don't feel like having a Bud Light. How's tequila with some salt and lime? Oh my, am I alright? Thanks for asking, doing just fine. Can I say that you're looking real nice? We'll love to chat right now before I get high. When you gaze into my eyes, I feel like I'm on cloud nine. You bang harder than 4th of July. तुम्ही जव्हारला येत आहे ना तर या धबधब्याला नक्की व्हिजिट करा न विसरता. Just smile you give, you're just so stunning. I've been feeling nothing lately when without you. I know. आता आपण जयसागर डॅम जवळ आलो आहे. मागे त्या तिकडे डॅम आहे, तिकडे जायचं आहे. आमच्या रिसॉर्टपासून हार्डली 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर चला आपण डॅम जवळ जाऊया आणि बघूया डॅम कसा आहे तो. छोटासा डॅम आहे पण क्यूट आहे एकदम. विनय कसं आहे लोकेशन? खूप मस्त. तुम्हालाही आवडेल, सगळ्यांनी या. एक नंबर. आता आपण आलो आहे हनुमान पॉईंट जवळ, जो अराउंड 2-3 किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे जव्हारपासून. वन ऑफ द मेन पॉईंट. मागे बघू शकता. मागे ॲक्च्युली काही दिसत नाही कारण की धूक आहे. चला पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. I know that something really special made me think about you, about you, about you, you. I've been feeling nothing lately when without you. I know that something special made me think about. जेवणाला आलो आहे तर दाखवूनच देतो की ही इकडे त्यांची डिनर लंचसाठी जी रूम असते ती आहे. मोठा हॉल आहे आणि तिथेच बुफे लावतात. आणि तुम्हाला जर पाहिजे तर इथे बाहेरसुद्धा सिटिंग अरेंजमेंट आहे, तर तुम्ही इथे बाहेर पण बसू शकता. सो गुड. चला जाऊन बघूया. जेवणामध्ये रात्री आहे चपाती, सलाड, पापड, भेंडीची भाजी, मिक्स व्हेजिटेबल, गुलाबजाम, चिकनसुद्धा आहे पण माझी काही खायची इच्छा नाही आहे. सो आय एम नॉट इटिंग. आता आपण आपल्या रिसॉर्टमधनं चेकआउट केलेलं आहे आणि आपण आलेलो आहे जव्हारपासून हार्डली 1-1.5 किलोमीटरच्या डिस्टन्सवर असलेल्या शिरपमाळ येथे. तर जाऊन बघूया काय आहे ते. लिहिलेलं आहे तर आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं ठिकाण. सो लेट्स सी, जाऊन बघूया. शिरपामाळबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज हे जेव्हा सुरतेवर स्वारीसाठी गेले तेव्हा जव्हारचे राजे पहिले विक्रमशाह यांनी महाराजांना मानाचा शिरपेस देऊन त्यांचे स्वागत केले. ते हे पवित्र ठिकाण. खूप छान ठिकाण आहे आणि वरती येऊन जे मागच्या बाजूला जे आता जे दृश्य तुम्हाला दाखवतो ना ते बघून घ्या. एकदम चंभारी. शिरपामाळ बघून आल्यानंतर आता आपण चाललो आहे पॅलेसला.
पॅलेस पण सगळे पॉईंट्स ॲक्च्युली जवळजवळच आहेत. आता आम्ही टुवर्ड जो हा वाडा रोड जो आहे, वाडा रोडच्या दिशेने निघालो आहे. ऑन द वे शिवनेरी ढाबा म्हणून आहे, तर त्या शिवनेरी ढाब्याच्या इकडे थांबायचं. तिथे समोरच्या बाजूला पार्किंग वगैरे व्यवस्थित आहे, तिथे गाडी पार्क करायची आणि चालत असं थोडंसं असं अशी बाग आहे, बागेतनं अशी एक वाट आहे, तिकडनं चालत जायचं आहे. तर चला आपण त्या ठिकाणी जाऊया आणि बघूया पॅलेस. आता आम्ही चालत चाललोय. तर खरं समोर रस्ता दिसतोय, असं छोटे मोठे रस्ते इकडे आहेत आणि ते इकडे पण चाललेत. तर नक्की समजत नाही कुठे जाऊन जायचं. आता मोठा रोड जो तो आम्ही पकडून सरळ चाललोय. समोर आहे बघ माल दिसतोय का? हा नाही दिसला माल. हो टू व्हीलर जातात इकडनं. दिसतोय माल, दिसतोय का? हां चला मालाच्या जवळ जाऊया, नाही तर तिकडे शूटिंग करूया. ॲक्च्युली फायनली आपण पॅलेस जवळ पोचलेलो आहे आणि पॅलेस खरंच खूप सुंदर दिसतोय. फायनली आपण पॅलेस जवळ पोचलोय. पॅलेस बघू शकता, खूप ह्यूज आहे. चला आता आतमध्ये जाऊन बघूया. तिकडे एंट्री तर आहे, आतमध्ये जाऊन बघूया काय बघायला भेटतंय. आता आपलं पॅलेस बघून झालं आहे आणि ॲज युजल सगळ्या पॅलेसप्रमाणे आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नाही आहे. सो आतमध्ये काही शूटिंग करता नाही आलं. आपलं आता पॅलेस बघून झालं आहे. आता पॅलेसबद्दल थोडक्यात माहिती देतील आमचे मित्र निलेश, प्लीज. थोडक्यात सांगायचं तर हा जो पॅलेस आहे तो 1940मध्ये बांधण्यात आलेला आहे. आता सध्याची परिस्थिती बघता इथे सध्या बघण्यासारखं आहे. म्हणजे त्यांनी त्यावेळेस त्या काळी केलेली पेंटिंग्स आहेत. त्यानंतर त्यांच्या मुलांची खेळण्याची खोली आहे आणि त्यांचं बेडरूम आहे. बेडरूम म्हणजे त्या काळी ते तिथे राहत होते बेसिकली ती एक रूम आहे. बाकी दुसरं जे काही ते आत्ता जे रूम्स वापरत आहेत ते रूम्स त्यांनी 2-3 रूम मेंटेन करून ठेवलेलं आहे. ते महिन्यातून एकदा इथे येतात आणि 1-2 दिवस राहून ते परत जातात. ते सध्या पुण्यामध्ये स्थायिक आहेत. पुण्यात हा पूर्ण त्यांचा जो एरिया आहे पॅलेस जवळचा, अराउंड 500 एकरचा हा पूर्ण परिसर आहे. आणि तिथे सगळ्यात जास्त काजूची झाडं आहेत, म्हणजे काजूची बाग म्हणता येईल याला. ठीक आहे, तर थोडक्यात एवढं निसर्गाच्या सान्निध्यात आपण एक पॅलेस आणि तिकडच्या आजूबाजूचा हिरवागार परिसर आपण इथे बघू शकतो. नाही खरंच खूप छान जागा आहे. म्हणजे आणि ऑन द वे असल्यामुळे तुम्ही आपलं पटकन 5 मिनटं एक वॉकिंग आहे, ते वॉकिंग करून येऊन पॅलेस बघून पटकन जाऊ शकता. 10 रुपये एंट्री फी घेतात, बस. त्याच्या व्यतिरिक्त अजून काही नाही आहे. बाकी आता आम्ही पुढे बघूया. 1-2 जाता ऑन द वे जे स्पॉट्स आहेत, सिनिक स्पॉट्स बोलू शकतो, तिथे थांबून फोटो काढूया, तुम्हाला पण दाखवतो. आणि जेवून खाऊन आपल्या घराच्या दिशेने निघूया. सो चला आता ते सिनिक स्पॉट्स जवळ भेटू. 1-2 स्पॉट्स आहेत ते कव्हर करूया. आल्यानंतर आपण एक स्टे करून आणि दुसऱ्या दिवशी आपण निघू शकतो. तर 1-2 दिवसाचं आपलं एक पिकनिक स्पॉट बेस्ट आहे. बेस्ट आहे आणि तुम्ही एक 5 लोकेशन इथे चांगल्या पद्धतीने आपण फिरू शकतो. कारण की सगळी जवळ आहेत, त्याच्यामुळे फिरायला थकवा पण होत नाही, पटापट होऊन जातं. आणि पावसातच या जाम भारी आहे. म्हणजे त्याला काय हेच नाही आहे, शब्दच नाही आहेत. हां थोडंसं 100 किलोमीटर तुम्हाला यायला लागतंय, पण पैसे पूर्ण वसूल होतात मी बोलेन. आणि येताना जो रोड आहे तो एक खूप छान आहे. हां तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. एक्झॅक्टली. कारण की जनरली आपण बघतो रोड वगैरे आपल्याकडे कसे खराब असतात, पण नाही, इकडचे रोड्स वगैरे चांगले मेंटेन केलेले आहेत. सो चलो फिर आगे बढ़ते. सो फायनली आय एम बॅक होम. तिकडनं पॅलेसवरनं निघाल्यानंतर आम्ही वाड्याला आलो. वाड्याला आम्ही जेवणाचा प्रोग्राम केला. जेवण झाल्यानंतर सरळ तिकडनं घरी आलो. रस्ता थोडा खराब होता. अराऊंड 3.5 ते 4 तास लागले आम्हाला घरी पोचायला. सो दॅट्स इट फॉर दिस ब्लॉग. आपण ब्लॉग इथे संपवूया. आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चलो चलते, बाय बाय.